नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे सर्वांचा फेवरेट असा पुलाव। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर सेट करायची आहे। त्यामुळे माझ्या रेसिपी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। चला तर आता आपण सुरुवात करूया। 3 कप तांदूळ घेतलेले आहेत। बासमती तांदूळ घेतलेले आहेत मी, कोणते साधे घेतले तरी चालतील। हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून अर्धा तास बाजूला ठेवायचे आहे। त्यानंतर एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 वाटी मटार घेतलेली आहे, 2 गाजर कापून घेतलेले आहेत उभे, फरस बी घेतलेली आहे वाटीवर आणि फ्लावर घेतला आहे वाटीवर, 1 लिंबू लागेल। त्याशिवाय आपल्याला गरम मसाला, लाल मसाला आणि मीठ लागणार आहे, तेल, तूप। इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा तूप। तर तेल तापलेलं आहे। सर्वात प्रथम 2 मसाला वेलची, गॅस कमी फ्लेमवर ठेवायचा आहे, 2 हिरवी वेलची, 4 लवंग, 4 मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, जायपत्रीचा, खडा मसाला परतून झालेला आहे तेलात। आता आपण यात कांदा टाकूया। कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे। मध्यम आचेवर मी गॅस ठेवलेला आहे। आता कांदा थोडा लालसर झालेला आहे। आता आपण यात टोमॅटो परतून घेऊया। एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला। आलं लसूण पेस्ट थोडी परतून झाली की आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे। मिरच्या टाकायच्या, 2 चमचे लाल गरम मसाला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, आता आपण यात भाज्या परतून घ्यायच्या आहेत। गाजर, फरस, फ्लावर, मटार, बटाटा, कमी प्रमाणात आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे।
इथे मी 3 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे मी. दोन ते 3 मिनिट आपण आता ह्या थोड्याशा वाफवून घेऊया. 2 ते 3 मिनिट झालेली आहेत. वाव, मस्त छान वास सुटलेला आहे. भाज्या थोड्या प्रमाणात शिजलेल्या आहेत. आता आपण या तांदूळ मिक्स करूया. थोड्या हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत. आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट टाकलेली पहिली. 1 लिंबाचा रस टाकायचा आहे. यामुळे भात कसा थोडा सेपरेट असा होतो. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता आपण यात मीठ टाकून घेऊया. पहिलं मी भाज्यांमध्ये मीठ टाकलेलं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी त्यात 2 चमचे मीठ टाकणार आहे. आणि आता इथे सर्व घरातलेच मसाले वापरलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पुलाव मसाला टाकू शकता. गरम पाणी ओतायचं आहे आता. मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आहे. झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिट आणि आपण पाहूया. 3-4 मिनिट झालेली आहे. पाणी सर्व कमी झालेलं आहे. आता आपण तुपाखाली तवा ठेवायचा आहे. मी ते एक पत्रा ठेवलेला आहे. झाकण ठेवूया आणि वजन ठेवायचं आहे, जेणेकरून इथून वाफ बाहेर जाणार नाही. आणि आपण आता 7 ते 8 मिनिट
वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. पंधरा ते 20 मिनिट झालेली आहेत. आता आपण पाहूया. छान असा राईस बनलेला आहे. सेपरेट छान फुललेला आहे. आता आपण सर्व करूया. 15 ते 20 मिनिट वाफवून घ्यायचं आहे मंद आचेवर. मस्त छान असा पुलाव तयार झालेला आहे. एकदम मस्त टेस्टी झालेला आहे ना पुलाव. नक्की करून पाहायचं आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.